तिथं नवीन लेआउट होत आहे, तर त्या त्या ठिकाणी जे नैसर्गिक उडण आले ते लेआउट सँक्शन करत असताना महानगरपालिकेचे प्रशासन याच्यामध्ये अनेक आर्थिक देवाणघेवाण करून विषय केल्यामुळं आज हा प्रश्न लोकांना निर्माण होतो. मी अद्यापही पूर्ण सिन्हा नदी अतिक्रमण मुक्त ही झालेली नाही आणि हे जे काही अंतर्गत शहरातले मध्यवर्ती रस्ते आहेत हे खरं तर महानगरपालिकेच्या माध्यमातून नियोजन हे सगळ्यांनी मिळून ते करणं गरजेचं आहे. नमस्कार संगम भैया. नगर शहरातल्या नागरिक समस्यांबद्दल तुम्हाला कल्पना आहे, तुम्हाला सगळ्या समस्या माहितीच आहेत, पण काही समस्या अशा आहेत की नागरिकांनी प्रशासनापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करूनही त्या सोडवल्या गेल्या नाहीत. 3-4 वर्षापासून नागरिक प्रयत्न करत आहेत. पहिली समस्या अशी आहे की गावडेमळा म्हणा किंवा नगर शहरात इतरही ठिकाणी नैसर्गिक ओढे नाले बुजवल्यामुळे पावसाळ्यात नागरिकांच्या घरात पाणी जातं आणि कित्येक दिवस ते पाणी तसंच राहतं. त्यांना त्याच अवस्थेत घरामध्ये राहावं लागतं, त्यांना जॉबलाही जाता येत नाही, मुलांना शाळेत जाता येत नाही. तर ही समस्या कधीपर्यंत नागरिकांची सोडवली जाईल? खरं तर याच्यामध्ये मुळता ओढे नालेच नाही तर अगदी सिन्हा नदीपर्यंतचा प्रश्न हा एक मोठा प्रश्न नगरकरांचा खरं तर अनेक काळापासून हा प्रलंबित होता. आणि त्याच्याकरता 2016 म्हणजे प्रथमतच ज्या वेळेला मी पावसाळी अधिवेशन चालू होतं त्या काळामध्ये आम्ही विधानसभेमध्ये प्रश्न उपस्थित केला होता की सिन्हा नदीचं कुठेही नोंद नाही की किती नदीपात्र आहे, किती रुंदीचं आहे, किती लांबीचं आहे, त्याची मोजणी झाली पाहिजे असा प्रश्न 2016 विधानसभेचा पावसाळी अधिवेशन चालू असताना मी त्यावेळेस उपस्थित केला. आणि तर नंतरच्या काळामध्ये त्याची मोजणी करण्याचा निर्णय हाती घेण्यात आला, त्याचं अतिक्रमण काढण्याचा निर्णय हाती घेण्यात आला आणि अजूनही अद्यापही पूर्ण सिन्हा नदी अतिक्रमण मुक्त ही झालेली नाही. आणि त्यामुळं पहिला टप्पा आपला असा वाचला पाहिजे की सिन्हा नदीतलं अतिक्रमण पहिलं काढलं पाहिजे आणि त्याच्यामध्ये अनेक लोकांचा आम्ही अतिक्रमण काढल्यात प्रशासनाने यश देखील आलेले. पण काही बोटावर मध्ये इतके लोक आहेत ते खरं तर पाहायला गेलं तर सक्षम कुटुंबातले आहे, त्यांनी स्वतःहून ते काढून घेतलं पाहिजे कारण की त्यांच्या काही 4-2 लोकांमुळे आज शहर भेटी झाली जाते आणि शहरातलं बाहेर पाडण्याकरता पाणी बाहेर पाडण्याकरता त्याचं खरं तर अनेक अडचणी या 4-5 लोकांमुळे येत आहेत. आणि म्हणून नंतरच्या काळामध्ये जे काही आज नगरचं विस्तार होतोय, विस्तार म्हणजे नगरचे जे उपनगर वाढत आहेत त्याच्यामध्ये केळगाव सारखं एक मोठं उपनगर असेल, इकडच्या भागात सारसनगर सारखं उपनगर असेल, कल्याण रोडच्या परिसरामध्ये आता कल्याण रोडचं एक स्वतंत्र उपनगर तयार झालेलं आहे. पूर्वीच्या काळात फक्त गुलमोर रोडचं उपनगर होतं, आता तशी परिस्थिती राहिली नाही. आता गुलमोर रोडचं स्वतंत्र उपनगर तयार झालंय, पाईपलाईन रोडचं स्वतंत्र उपनगर तयार झालंय आणि तपोवन रोडचं उपनगर तयार झालंय. तो पट्टा देखील 3 टप्प्यामध्ये डिवाइड झालेला आहे. आणि त्याचप्रकारे तिकडच्या भागामध्ये नागापूर बोलेगावचं म्हणजे जो आपला हायवे जातो तो नागापूरचा जो ब्रिज आपण ओलांडतो त्याच्यानंतर नागापूर बोलेगावचं स्वतंत्र उपनगर तयार झालेलं आहे. आणि नंतरचा एक भाग इकडं मुकुंदनगरचं हे एक उपनगर आहे. आपण जर पूर्वी जर पाहिलं असाल तर मुकुंदनगरमध्ये देखील तशाच प्रकारची परिस्थिती होती की मिलिटरीमध्ये डिफेन्स एरियामध्ये पाणी जमा व्हायचं आणि ते मुकुंदनगरमध्ये घुसायचं. त्यावेळेला आपण राज्य सरकारकडनं काही निधी उपलब्ध केला आणि मुकुंदनगर मधून आपण एक स्वतंत्र ड्रेनेज व्यवस्था केली, ती स्ट्रॉंग वॉटर लाईन म्हणजे स्ट्रॉंग म्हणजे पावसाचं पाण्याचं पाणी त्यातनं जाणार आणि ती जो बेलेश्वरपाशी जो ओढा जातो त्या ओढ्याला आपण जोडण्याचं काम केलं आहे. तशाच प्रकारे आता कल्याण रोडच्या भागामध्ये देखील शासनाकडून पैसे उपलब्ध करून तिथं देखील असाच एक पूर्वीच्या काळामध्ये आपण ती एक लाईन कल्याण रोडच्या भागातलं पाणी देखील सिन्हा नदीला येऊन मिळालं पाहिजे अशी देखील एक व्यवस्था तिथे करण्यात आली. आणि त्याचबरोबर आता जो काही तुम्ही गावडेमाळ्याचा उल्लेख केला खरं तर त्या परिसरामध्येच नाही तर नागापूर परिसर असेल, भोलेगाव परिसर असेल, ह्या सगळ्याच परिसरांमध्ये जेवढे जेवढे उपनगरामध्ये नावं घेते मी केडगाव सारख्या ठिकाणी जिथं जिथं नवीन लेआउट होत आहे तर त्या त्या ठिकाणी जे नैसर्गिक ओढे नाले ते लेआउट सँक्शन करत असताना महानगरपालिकेचे प्रशासन याच्यामध्ये अनेक आर्थिक देवाणघेवाण करून हे सगळे विषय केल्यामुळं आज हा प्रश्न लोकांना निर्माण होतो. आणि जो प्लॉट घेतो त्याला माहिती नसते तो ओढा होता का नव्हतो, तो प्लॉट रेकॉर्डवर आलेला असतो, तो बिचारा प्लॉट घेतो, सर्वसामान्य कुटुंबातला एखादा व्यक्ती असतो तो कुठून तर त्या स्वप्नात एक आयुष्यात एक स्वप्न असतं की आपलं एक हक्काचं स्वतःचं एक घर आपल्या कष्टाच्या पैशून उभं राहिलं पाहिजे. म्हणून तो कुठेतरी एखाद्या उपनगरात प्लॉट घेतो, तिथे छोटं मोठं घर बांधतो आणि मग ते जेव्हा पाऊस येतो त्यावेळेला त्या सगळ्या त्या घरामध्ये पाणी आणि या सर्वसामान्य एखाद्याच्या घरात जर पाणी घुसलं किती नाही म्हटलं तरी 25-50 रुपयाचं नुकसान होतं. आणि सर्वसामान्य माणसाला ती काही दर पावसाळ्यात त्या गोष्टीला परिस्थितीला सामोरे जाणं ही काही सोपी गोष्ट नाही. आणि म्हणून याला जर कोणी जबाबदार असेल तर त्याला फक्त आणि फक्त महानगरपालिकेचा टाऊन प्लॅनिंग विभाग आणि जे वारंवार अधिकारी येतात आयुक्तासारखे तर हे आयुक्तांना आल्यानंतर बाहेरचे लोक असतात, यांना काही आपल्या नगरच्या बाबतीत संवेदना असतात, लोकांची काही अटॅचमेंट नसते, ते येतात जातात फक्त फोटो काढतात व्हिजिट करतात
पण प्रत्यक्षात कुठलंही काम त्याच्यावरती करत नाही. आणि मग वारंवार अनेक नगरसेवक आम्ही पाहिले आवाज उठवतात, आमच्यासारखे लोक विधानसभेत आवाज उठवतात, पण इथं खालच्या लेवलवर जेव्हा कागद येतो तर हे त्याच्यावरती काहीतरी वेगळं रेकॉर्डवरती घेतात की नाही जुना इथं वडाच नव्हता, असे देखील अनेक प्रकार आम्हाला पाहायला मिळतात. आणि म्हणून याच्यामध्ये आता गेल्या काही महिन्यापासून, मागच्या 5-6 महिन्यापासून एक नाशिकची कुणीतरी एजन्सी आता इथं नगरमध्ये काम करते, त्यांनी जवळपास सगळ्या वड्या नाल्यांचा सर्वे देखील केलाय. आणि आता याच्यामध्ये खरं तर आयुक्त असतील, उपायुक्त असतील, टर्म प्लॅनिंगचे अधिकारी असतील, यांनी आता कुठे याच्यामध्ये कोणाला मॅनेज न होता, महत्वाचा टप्पा जो आहे की मॅनेज न होता, आता मोठे बिल्डर लोक येतात, मोठे लेआउटवाले येतात आणि हे लोक सगळे त्यांना मॅनेज होतात. काहीतरी आर्थिक देवाणघेवाण बंद पुढे कुठेतरी बाहेरच्या ठिकाणी होती आणि याचा त्रास या नंतरच्या काळामध्ये येणारे जे काही प्रवास करण्याकरता जे लोक येतात, छोटे मोठे व्यवसाय करण्याकरता लोक येतात, यांना त्याचा त्रास होतो. त्यामुळं महत्वाचा टप्पा आहे की आता ते एजन्सीने जे काही काम केलं असेल ते रेकॉर्डवरती आलं पाहिजे आणि त्याच्यातून वड्या नाल्यांचा प्रश्न हा मार्गी लागला पाहिजे. अगदीच. नागरिकांना तुमच्याकडनं खूप अपेक्षा आहे, तर पुढच्या वर्षी जो पावसा असेल त्या पावसाळ्यामध्ये ही समस्या असेल की नाही? याच्यामध्ये आमचा तो पाठपुरावा आहे, त्या पाठपुराव्यामुळे आज एक एजन्सी अपॉइंट केली आहे आणि एजन्सी अपॉइंट करून याचा एक डीपीआर प्लॅन, डीपीआर म्हणजे त्याचा आराखडा तयार करणं, आणि आराखडा तयार करून आता तो आराखडा आम्ही महापालिकेकडून सँक्शन होऊन तो राज्य सरकारकडे जाईल, राज्य सरकारकडनं सँक्शन होऊन हा सेंट्रल गव्हर्नमेंटकडे जाईल आणि सेंट्रल गव्हर्नमेंटच्या अमृत योजनेमधून हे ओढे नाले त्याचं सुशुभीकरण करण्याकरता पाईपलाईन रोडचा परिसर हा तशी प्रकारची दयनीय अवस्था होती. पण मागच्या काही काळामध्ये आपण जर पाईपलाईन रोड पाहिला तर आज एक अत्यंत सुस्थितीमध्ये आणि चांगला रस्ता, दर्जा रस्ता आपल्याला पाईपलाईन रोड पाहायला मिळतो. तशाच पद्धतीने गुडमूर रोडचं देखील काम मंजूर झालेलं आहे. पावसामुळे डांबरीकरण आपण पावसामध्ये कुणीच करू शकत नाही, जगाच्या पाठीवर कुठला इंजिनियर असला तर तो सांगतो की पावसाळ्यामध्ये डांबरी काम करू नये. त्यामुळे तो देखील काम आता पाऊस उघडला की ऑक्टोबरच्या काळात जर पाऊस उघडला तर त्याच्या कामाला लगेच गती मिळणार आहे. त्याचबरोबर आपण जर पाहिला तर टीव्ही सेंटर चौकापासून तर अगदी प्रोफेसर कॉलनी चौक, प्रोफेसर कॉलनी चौकातनं कलाश्री चौक, कलाश्री चौकात पुष्टधाम मार्गे आपला भिस्तबाग चौक आणि भिस्तबाग चौकातनं अगदी महालापर्यंत, म्हणजे जो तपोन रोडा जो महाल आहे त्या महालापर्यंत नगर मधला सगळ्यात एक सरळ रस्ता असणारा तो रस्ता आहे सगळ्यात मोठा. तर तो रस्ता आपण जर पाहिला तर तो दर्जेदार रस्ता या काही मागच्या एक वर्ष दोन वर्षाच्या काळामध्ये झालेला आहे. त्याचबरोबरीने आता तुम्ही जर पाहिलं तर तारकपूरपासून तर अगदी टीव्ही सेंटर चौकापर्यंत जाहीर रस्त्याचं काम झालंय, फक्त मधला जो पूल आहे मिस्किन म्हणायचा तर तो देखील पावसाळा झाला ते पूल नवीन करण्याचं काम ते चालू होणार आहे. त्याचबरोबर आपण जर पाहिलं तर मायवडा वेशीपासून तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यापर्यंत म्हणजे मार्केटार चौकापर्यंत तोही रस्त्याचं काम आता सुरू आहे. त्याचबरोबर टिळक रोडचं काम चालू आहे. त्याचबरोबरीने आनंद धाम ते स्वस्तिक चौक धार्मिक परीक्षा बोर्ड ज्याला आनंद धाम आपण म्हणतो तो त्याचंही काम चालू आहे. तिथेही ड्रेनेज लाईन नवीन बसवल्या आणि दोन्ही बाजूनी स्टॉर्म वॉटर लाईन असणार आहे, म्हणजे पावसाचे पाणी वाहून जाण्याकरता लाईन आणि ड्रेनेज लाईन सेपरेट आणि मग वरतून कॉन्क्रीट असणार आहे. म्हणजे असे दर्जेदार रस्ते झाले तर पुन्हा त्याला कमीत कमी 15-20 वर्ष त्याला कुठेही पाण्याची गरज राहणार नाही असं नियोजन या मागील काही काळामध्ये सुरू आहे. आणि जे काही आता परिसरात अंतर्गत रस्ते असतात त्याच्या बाबतीत खरं तर महापालिकाने जे काही त्यांच्या उत्पन्नाचे स्रोत आहेत ते निर्माण करून हे खरं तर बारीक बारीक रस्ते जे अंतर्गत शहरातले मध्यवर्ती रस्ते असतात ह्याच्यावरती खरं तर त्यांनी हे नियोजन करणं गरजेचं असतं. कारण शासनाकडे जो पैसा येतो तो डीपी रोड, मोठमोठे डीपी रोड असतात, ते डीपी रोड करण्याकरता हे सर्व प्रोजेक्ट असतात. त्यामुळे आज हे शासनाकडनं आम्ही सगळे प्रोजेक्ट मंजूर करून आणू आज नगरपर्यंत पैसा आलेला आहे. त्याचबरोबर आता लवकरच आपला जो इथला रोड आहे काटोन खंडोबा चौक ते आगरकर माळ्याकडे जाणारा त्याला देखील नाशिक डिव्हिजनल कमिशनर आहे त्यांच्याकडनं मंजुरी आली, तो देखील रस्ता कॉन्क्रीट रोड होणार. आणि त्याचबरोबरीनं नगर कॉलेजपासून जो एमएससीबी ऑफिस पासून तो अगदी सोलापूर रोड जातो तर तो देखील राज्य सरकारच्या माध्यमातून आपल्याला त्याची मंजुरी मिळाली आहे. ते देखील लवकरच आपल्याला टेंडर होऊन ते काम चालू झालेलं पाहायला मिळेल. असे एक ना एक रस्ते आपल्याला पाहायला मिळतात. मागच्या काही काळामध्ये आपण जर पाहिला तर वारुळाच्या मारुतीपासून म्हणजे नालेगावच्या चौकातनं एक रोड जातो डायरेक्ट एमआरडीसी पर्यंत बायपास निघतो तोही रस्ता आपण जर पाहिला तर दर्जा रस्ता झालेला आहे. त्याचप्रकारे तपोवन रोड देखील मागच्या 5 वर्षापूर्वी रस्ता झाला आहे, दर्जा रस्ता झाला आहे. हे जे काही बाकीचे नियोजन आहे आता महानगरपालिकेच्या माध्यमातून त्या सगळ्या टीमनी त्या देखील आपल्याला काम करणं गरजेचं आहे. म्हणून हे जे काही रस्ते चालू मी सांगितले ते सगळे आपण राज्य सरकारच्या माध्यमातून पैसे आणून हे आज चालू आहे. आणि एक नाही तर आज तुम्ही पाहिलं तर ज्यावेळेस हा रस्ता चालू होईल काटून खंडोबाचा कमीत कमी 2-3 किलोमीटर रस्ता होईल. वारवाचा मार्गचा रोड आज आपण तुम्ही गेला म्हणजे आपलं जे एमएससीबीचं सबस्टेशन आहे तिथं सबस्टेशन पासून सुरुवात होती, सुरुवात होऊन डायरेक्ट एमआरडीसी बायपास पर्यंत तो जवळपास 3-1 किलोमीटरचा रोड आहे.
तपन रोड जवळपास 3-4 किलोमीटरचा रोड आहे. हे सगळे रस्ते आपल्याच काळामध्ये आपण सगळे शासनाकडनं मंजूर करून ते आपले केले आहे. त्यामुळे टप्प्याटप्प्याने हे सगळ्यांचं काम, जसं आता मी सांगितलं टिळक रोड, आंबेडकर रोड, आनंद आमचा रोड, हे जे रस्ते आहेत हे देखील झाल्यानंतर तुम्हाला त्याच्यामध्ये काम पाहायला मिळेल. आणि हे जे काही अंतर्गत शहरातले मध्यवर्ती रस्ते आहेत हे खरं तर महानगरपालिकेच्या माध्यमातून नियोजन हे सगळ्यांनी मिळून ते करणं गरजेचं आहे. त्याचा देखील आमचा पाठपुरावा ते देखील सुरू आहे. म्हणजे तुमच्या मते नगर शहरातले अंतर्गत रस्ते जे आता त्याची दुरवस्था झाली आहे त्याला कुठेतरी जबाबदार महापालिकेचंच नियोजन हे दरवर्षी खरं तर असणं गरजेचं असतं. जसं मी सांगितलं की ज्या पूर्वी गटारी होत्या हे गटारी या प्रशासनाने बुजवल्यामुळं आज ते रस्ते वारंवार खराब होत आहेत. आणि एकदा रस्ता केला तर किमान 5-10 वर्ष रस्त्याला काय होत नव्हतं, पण त्या पाण्याच्या गटर ज्या बुजवल्या त्यामुळे पाणी जाण्याकरता जागा राहिली नाही आणि म्हणून सगळे आज प्रश्न आपल्याला प्रदरी भेटतो. अच्छा, तिसरी समस्या अशी होती की रेसिडेन्शियल एरिया जे असतात तिथल्या आजूबाजूच्या ओपन स्पेस मध्ये कचऱ्याचं डम्पिंग केलं जातं, त्याच्यामुळे तिथे आजूबाजूला जे लोक राहतात त्यांना रोगराईचा म्हणा किंवा घाण वास येणं अशा बऱ्याच समस्यांना सामोरं जावं लागतं. आणि त्या नागरिकांनी हा प्रश्न बऱ्याच वेळा प्रशासनापर्यंत पोहोचवण्याचाही प्रयत्न केला, त्यांची समस्या कधीपर्यंत दूर होईल त्याचा कुठल्या कुठल्या भागात असते त्याच्या आता चौकशी करू. तशा पद्धतीने आयुक्तांना आम्ही सांगू की जसं जिथं रेसिडेन्शियल एरिया असतात, रहिवास असतात, तिथं असं कुठलंही कृत्य नागरिकांना काही त्रास होईल असं करू नये. धन्यवाद. आणि चौथा शेवटचा प्रश्न असा आहे, फेस टू चा प्रश्न आपल्याला शहरामध्ये बऱ्याच प्रभागांमध्ये पाहायला मिळतो, तर त्याबद्दल काय सांगतो? फेस टू च्या बाबतीमध्ये आज इंटरनल जे डिस्ट्रीब्युशन लाईन्स आहेत हे परफेक्ट टाकून झालेले आहेत. ज्या वेळेला ही अमृत पाणीच्या माध्यमातून ज्या नवीन पाणीची लाईन आपल्यापर्यंत जी अंतिम टप्प्यामध्ये आली आहे तर ते ज्यावेळेस सुरू होईल तर आपल्याला फेस टूच्या माध्यमातून ह्या नगरमध्ये चांगला आणि पूर्ण दाबाने पाणी आपल्याला संपूर्ण नगर शहरामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. धन्यवाद.